हे फूडीज मी आहे तुमचा होस्ट सिद्धेश आणि स्वागत करतो तुमच्या आपल्या चॅनल द बॉम्बे शेफ सिद्धेशमध्ये। तर आज आपण बनवणार आहोत गालोटी कबाब। त्यासाठी लागणारं साहित्य आपण घेतलेलं आहे। चला तर मग आपण सुरू करूया। सर्वप्रथम आपल्याला चिकनचा किमा घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला काजूची आणि ब्राऊन ऑनियनची पेस्ट बनवून घ्यायची आहे, त्यानंतर आपण इथे कबाब मसाला बनवून घेतलेला आहे। त्याचप्रमाणे आपण थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि बेसन घेतलेलं आहे। चला तर मग आपण सुरू करूया। सर्वप्रथम आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात आपण आपला केलेला किमा टाकायचा आहे। त्यानंतर आपण काजू आणि ब्राऊन ऑनियनची पेस्ट टाकून घेणार आहोत। मी 2 ते 3 चमचे टाकणार आहे। त्यानंतर आपण त्यात 2 टेबलस्पून बेसन टाकून घेणार आहोत। बेसन पण जास्त टाकायचं नाही, गालोटी कबाब बनवताना सगळं एक्झॅक्ट प्रोफेशनली लागतं। त्यात आपण 1 चमच चिली पावडर टाकून घेतलेली आहे। आता आपण त्यात 1 चमच गरम मसाला टाकून घेणार आहोत। त्याचप्रमाणे आपल्याला यात आपण बनवलेला गालोटी कबाबचा मसाला बनवून घ्यायचा। हा बनवायला खूप सोपं आहे, जास्त काय नाही, थोडेफारच आपल्याला गरम मसाल्याची गरज लागते, तर तुम्ही ऑनलाईन बघू शकता। नंतर आपण त्यात पुदिना आणि कोथिंबीर आपलं टाकून घेणार आहोत। वरतून पुन्हा एकदा 1 चमच चाट मसाला टाकून घेणार आहोत आणि केवडा वॉटर हे सर्वात इम्पॉर्टंट आहे याच्यात, कारण की त्याला थोडा शाही फ्लेवर आला पाहिजे। त्यामुळे आपण काजू, ब्राऊन ऑनियन या सगळ्याची पेस्ट घेतलेली आहे। तर आता आपलं मिक्सर बनवून रेडी आहे। आता आपलं मिक्सर रेडी आहे, तर त्याला आपण त्याला आता एक दम देऊया चांगला असं मस्तपैकी। मी गॅसवरती माझे कोळसे 2 गरम करत ठेवलेले आहेत। या भांड्यात आपण आपलं सगळं मिश्रण ओतून घेणार आहोत आणि त्यात थोडंसं सेंटरला एक थोडीशी जागा ठेवून त्यात एक वाटी ठेवून त्यात मी ते माझे गरम केलेले कोळसा आणि त्याला मस्तपैकी वरतून तुपाची फोडणी देणार आहे आणि ते झाकण बंद ठेवून 2 ते 5 मिनटं मी ठेवणार आहे। त्याच्याने चांगला त्याला एक रोस्टेड आणि शाही फ्लेवर येतो आणि ते खायलाही खूप सुंदर लागतात। ॲक्च्युली गालोटी कबाबला टुंडे कबाबही असं बोलतात। ही शाही लोकांचं न्याहारी आहे, शाही लोकांसाठी बनलेली एक डिश आहे आणि लखनौमध्ये खूप फेमस आहे। आणि ही मेन डिश आपण पाहू शकतो, ही मटनपासून बनते आणि ते खूप सुंदर लागते। आय गेस आता आपलं मिक्सर रेडी झालेलं आहे, तर आपण ढक्कन काढून बघू शकतो। आपल्या मिक्सरला चांगला स्मोक लागलेला आहे। तर आपण आता हाताला आपलं तेल लावून घेऊया आणि आपले कबाब्स बनवायला सुरू करूया। हा तर मी म्हणत होतो त्याप्रमाणे हे मटनपासून बनतं आणि याच्यासाठी आपण किडनी फॅट आणि किमा हे इक्वल पोर्शनमध्ये वापरतो। एकीकडे मी माझा पॅनही गरम करत ठेवलेला, तो पण गरम झालेला आहे। त्यात आपण 2 चमच घी टाकून घेणार आहोत। तर तुमच्याकडे घी नसेल तर तुम्ही तर तेलही टाकू शकता, पण घी वुड बी बेटर ऑप्शन, कारण की आपण एखादी शाही जेव्हा गोष्ट बनवतो त्यात घी खूप मॅन्डेटरी असतं। तर आपण आपले आता कबाब फ्राय करून घेणार आहोत। हे आपल्याला स्लो मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आणि ते दोन्ही साईडून चांगले गोल्डन ब्राऊन झाल्यानंतरच आपल्याला काढायचे। ह्याला जास्त वेळ लागत नाही, कारण की पूर्ण मिन्स मटन आहे, हे पूर्ण सॉफ्ट मीट आहे आणि ह्याच्या आतमध्ये खूप असे फ्लेवर भरलेले असतात। ॲक्च्युअलमध्ये जर तुंडे कबाब तुम्ही बघायला गेलात, गालोटी कबाब बघायला गेलात, तर त्याला गलावटी कबाबही म्हणतात आणि ते खूप सुंदर लागतात। ते असे माउथ वॉटरी असतात। आणि जर तुम्ही कधी लखनौला गेलात तर टुंडे कबाब नक्की खाऊन बघा, कारण की ते खूप सुंदर अशी डिश आहे। ते खूप साऱ्या मसाल्यांचं ब्लेंड आहे आणि अरोमा आहे आणि ते खूप एकदम वेगळंच काहीतरी आहे। इंडियन क्युझिनमध्ये खूप अशा भारी भारी गोष्टी आहेत ज्या आपण नक्कीच पुढे बनवूया। आय गेस आपले कबाब रेडी झालेले आहेत, तर आपण ते पुदिना चटणीबरोबर खाणार आहोत। जर तुम्हाला आपली ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। आपल्या चॅनलचं नाव आहे द बॉम्बे शेफ सिद्धेश। स्टे ट्यून फॉर द न्यू रेसिपी। आणि जर तुम्हाला एखादी नवीन रेसिपी हवी असेल तर प्लीज कमेंट डाऊन बिलो।